हे बघा आपल्या करंज्या बघा तुम्ही. मी आज मटारच्या करंज्या करणार आहे. तर त्यासाठी हे बघा, हे मी मटार आहेत ना असेच आहे बघा, हे टोपामध्ये पाणी घेऊन ना याच्यावर चाळणीवर ठेवले आणि हे वाफवून घेतले थोडेसे, म्हणजे त्याला आणि म्हणजे कच्चेपणा जाण्यासाठी आणि थोडासा उग्रपणा असतो तो कमी होण्यासाठी. हां, तर हे आणि हे बघा 2 बटाटे घेतले. ही जिरे पावडर घेणार आहे मी चवीप्रमाणे. मी सगळं तुम्हाला नंतर ते मिक्स करताना दाखवते. नंतर ही जिरे पावडर, ही धणे पावडर, थोडासा ओवा, कोथिंबीर, नंतर ही मिरची, लसूण आणि आलं त्याची पेस्ट करून ठेवली आहे. नंतर हे खोबरं आहे, हे बघा लिंबाचा रस आहे 1 चमचाभर, नंतर गरम मसाला आणि हा आमचा मालवणी मसाला. समजलं ना. तर आता मी पहिल्यांदा ही भाजी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता मी काय करणार माहिती, हे बघा इथे मी ह्या पेल्याने 2 पेले मटार घेतले आहेत ना, मग ह्याच पेल्याने मी 2 पेले मैदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या चमच्याने 2 चमचे रवा, बारीक रवा असं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीप्रमाणे. हे बघा आणि हे पीठ भिजवताना ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचाभर ओवा घालणार आहे, कारण मटार म्हटले की थोडंसं आपल्याला गॅस वगैरे होऊ नये त्यासाठी आणि थोडी चव पण आहे चांगली येते. तर असा ओवा जरा हातावर चोळून मी हा ओवा घातला आहे. हां, आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये मोहन घालणार आहे, कारण आपल्या करंज्या खुसखुशीत करायचे आहे. हां, तर 2 पेले मैदा घेतला आहे मी. तर हे बघा मी इथे 2 चमचे तूप गरम करत ठेवलं आहे. हे बघा चांगलं गरम केलं आहे. आता मी हे तूप घालते आणि या फोकने चांगलं जरा ढवळून घेते पीठ, पण गरम आहे ना तूप म्हणून. आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी तूप घालायचं आहे. तेल घातलं तरीसुद्धा चालेल. बघा ह्या मैद्याच्या आहेत. मी तुम्हाला नंतरच्या वेळेला ना गव्हाच्या पिठाच्या करून दाखवते, कारण मैदा म्हटलं आपण म्हणतोच नेहमी मैदा थोडासा पचायला कठीण असतो आणि त्यामुळे आपण ह्याच्या करणार कसल्या गव्हाच्या. आणि हे आपण सारण करून ठेवलं ना तर खराब होत नाही. हां, ते फ्रीजमध्ये आपण डब्यात बंद करून ठेवू शकतो. टपरवेअरचा डबा असेल ना तर त्याने. आता हे थंड थोडं झालं आहे. मी आता हे हाताने सगळ्या पिठाला हे तूप लावून घेते, म्हणजे काय ना ह्या पीठ खुसखुशीतपणा येणार त्याच्यासाठी. तर हे बघा चांगलं असं लावून घ्यायचं. सगळ्या पिठाला चांगलं चोळून असं लावून घ्यायचं. तेल असेल तर तेल, हे 2 चमचे तूप घेतलं होतं ते तूप. हे बघा आता हलकं झालं आहे चांगलं पीठ. आणि याच्यामध्ये ओवा घातला मी एक सुवास येतो आहे त्याला. हे बघा अशी मोठली वळली की आपण समजायचं ह्या पिठाला आपलं घातलेलं तूप हे सगळं लागलेलं आहे. हे बघा आता मी थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेते. हे बघा 2 पेले मैदा घेतलं आहे ना, मी आता 1 पेला पाणी घेतलं आहे आणि पीठ मळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. पीठ मळून झालं आहे बघा. हे आपण जसं साधं कणिक भिजवतो ना त्याप्रमाणेच भिजवायचं आहे. आणि बघा एका पेला जसं कमी हे पाणी शिल्लक राहिलं आहे, 1 पेला भरून पाणी लागलेलं नाही आहे. हां, तर ह्या पद्धतीने आपण हे पीठ भिजून घेतलं आहे बघा. हे आता मी काय करणार आहे, हे पीठ झाकून ठेवणार आहे अर्धा तास. म्हणजे भाजी होईपर्यंत थोडा वेळ जाणारच आहे ना, तोपर्यंत काय होईल हे पीठ चांगलं मुरेल आणि त्यातला रवा जो आहे ना तो रवा पण एकजीव होऊन जाईल. हां, तर मी आता हे मळलेलं पीठ मी झाकून ठेवते. हे बघा झाकून ठेवलं आहे मी हे बाजूला. आता मी ह्या मटाराची भाजी कशी करायची ना ते दाखवते. हे बघा आता मटारची ना आपल्याला भाजी करून घ्यायची आहे, होय ना. तर त्याच्यासाठी मी हे इथे पॅन ठेवलं आहे गरम करत. गरम झालं त्याच्यामध्ये मी 2-3 चमचे तेल घालणार आहे, कारण आपल्याला ही भाजी चांगली ना सटसटीत करून घ्यायची आहे त्याच्यासाठी. बघा तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे थोडं. हे बघा थोडं अर्धा चमचा घातला आहे मी, कारण मी जिऱ्याची नंतर पूड घालणार आहे. आणि थोडासा 2 चिमूटभर हिंग घालणार आहे. बघा जिरं चांगलं फुललं आहे त्याच्यामध्ये. आता मी कढीपत्त्याची 4-5 पानं बारीक करून घालते, कारण हा ताजा कढीपत्ता घातला आहे त्याचा एक चांगला सुवास येतो म्हणून. हे बघा आणि आता हा एक बारीक ना चिरलेला कांदा आपण तेलामध्ये चांगला त्याला परतून मऊ करून घ्यायचा आहे.
गॅस आता आपण कमी ठेवूया. चांगला परतून घ्यायचा आहे मऊ, जरासं म्हणजे बाजूला लागू द्यायचं नाही. आणि हा आता कांदा मऊ होत असतानाच ना मी याच्यामध्ये आपल्या चवीप्रमाणे हे बघा तुम्हाला सांगितलं मग अशी मी ही मिरच्या आणि आलं आणि लसूण याचं मी असं खसखशीत ना असं वाटूनच ठेवते. प्रत्येक गोष्ट आपल्याला घालायला असं बरं वाटतं आणि हे त्याला चांगली चव येते. आणि त्या मिरच्या घातल्या आहेत याच्यामध्ये. आपण नंतर मसाला थोडासा आपण घालणार आहोत. जरा ह्या करंज्या ना तिखट असल्या चटचटीत तर त्या छान लागतात. आता हे आपण असं चांगलं आलं लसूण आणि मिरच्या अशा कांद्याबरोबर आपण चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता याच्यात असं मीठ घालते नेहमीप्रमाणे. मीठ घातलं की कांदा आपला लवकर मऊ होतो त्याच्यासाठी. मी अजिबात आता याच्यात मीठ कशात वापरलं नाही आहे. मटार वगैरे ते वाफवले आहेत ना, तुम्हाला मी दाखवले मटार. हे बघा मी मटार असे चाळणीत घेते आणि खाली पाणी ठेवलं आणि बघा असे वाफवून घेतलेत. चाळणीवर ठेवले, त्याच्यावर झाकण ठेवायचं. अगदी 2-3 मिनटात हे चांगले असे वाफवले कारण ताजे आहेत मटार हे. बघा चांगला कांदा परतून घेऊया तेलामध्ये आपण. चांगला सुवास लसूण आणि आलं मिरची ह्याचा ठेचा घातल्यामुळे आणखीन चांगला सुवास येतो आहे. आता हे भाजत असताना ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. पाव चमचा हळद. मिरची घातली आहे तरीसुद्धा थोडंसं आणखी त्याला वेगळा हे येण्यासाठी चव येण्यासाठी आपण हे अगदी अर्धा चमचा हा आमचा मसाला घातला आहे. नुसती मिरची पूड घातला तरीसुद्धा चालेल. हा मसाला नसेल तर हा पण चांगला आपण तेलात परतून घेऊया. आणि आता गरम मसाला चवीसाठी थोडा गरम मसाला बघा छोटा म्हणजे मोठ्यातला अर्धा पाव चमचा असेल तो. आता हे मटार जे आहेत हे मटारात अजिबात पाणी नाही बघा, चांगले निथळून घेतले आहेत. आपण ते मटार घालूया. हे जरा वाफवून काय घ्यायचे माहिती आहे किंवा कच्चे मिक्सरला लावले चालतात, पण मी ते तसं केलं नाही आहे. मी असे वाफवून घेतले. मी त्यातला म्हणजे उग्रपणा निघून जातो त्याचा. म्हणजे ना आता आणि आता हे सध्या आता नुकते मटर आहेत ना खूप छान आहेत बघा. आता ह्याच्याचबरोबर मी हा बघा 2 बटाटे घेतले होते, स्मॅश करून घेतले ते बघा. हे असे स्पूनने हे घालते. तुम्हाला बटाटे आवडत नसतील नाही घातला तरीसुद्धा चालतील. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं कारण बटाट्याला आणि मटारला मीठ लागायला हवं आहे ना, म्हणून. हे बघा चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 2-3 मिनटं मी ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला वाफ देणार आहे. कारण हे मसाले आहेत ना, हे मसाले सगळे बटाटा आणि मटारमध्ये चांगले मुरायला पाहिजेत म्हणून. आणि शेवटी नंतर कोथिंबीर आणि खोबरं घालणार आहे. हे बघा झाकण ठेवून वरती वाफ देऊया 2-3 मिनटं. 2-3 मिनटं अजिबात हलवायचं नाही याला. बघा आता 2 मिनटं झाली आहेत. बघा चांगली वाफली आहे. हे सगळं एकजीव झालं आहे. आता मी याच्यामध्ये काय करणार आहे हे बघा. हे धणे मी जर अशी गरम करून ना त्याची पूड करून घेते बघा. ही 1 चमचा भरून घेते. ह्याने चांगली एक मस्त चव येते ह्याला. तसं जिरं पण मी तसंच केलं आहे, गरम करून त्याची चांगली बारीक पूड करून घेतली आहे. तर 1 चमचा भरून मी जिऱ्याची पूड घातली आहे. नंतर हे बघा हे खोबरं चवीसाठी आणि चांगली एक छोटी वाटीभर कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी
हा लिंबाचा रस, तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तरी ती घातली चालेल किंवा चाट मसाला तो पण घातला चालतो. आता हे चांगलं आपण ढवळून घेऊया. एकदम सडसडीत भाजी करते. आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही, तर झाकण न ठेवताच आपण काय करायचं, ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे एकदम आणि भाजी समजा राहिली तर तशीच ठेवून द्यायची आणि नंतर पण आपण ह्याच्या करंजा करू शकतो किंवा पुऱ्या केल्या तर त्याच्यातही घालून आपण खाऊ, म्हणजे ह्याच्या पुऱ्या होतील त्याच्या मटारच्या. बघा चांगली परतून घेते. आता ह्या स्मॅशने जरा मटर आहेत ना ते आपण जरा स्मॅश करून घ्यायचे. हे बघा भाजी चांगली झाली आहे आता. तर आता ही काय करायची, थंड करायची. तेवढी 15-20 मिनटं होतील की आपण लगेच त्याच्या करंजा करायला घेऊया. हे बघा बघाल तुम्ही, हे बघा भाजी मी पॅनमधली काढून अशी थंड करून घेतली इथे. आणि हे बघा पीठ, हे पीठ भिजवलं होतं ते चांगलं असं मळून ना आपण पुऱ्या कशा लाटतो किंवा करंजा करताना तशाच आकाराचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. फक्त ते जास्त पातळ नाही, आपण करंजा अशा पातळ लाटतो ना, मग तशा थोड्याशा जाड लाटायचे. हे बघा ह्या पद्धतीने गोळे करून घेते आणि करंजा थोड्याशा करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा आपण करंजीला घेतो ना त्याच्यापेक्षा जरासं मोठंसं घ्यायचं, कारण जराशी जाडसर लाटायची आहे. एक तुम्हाला लाटून मी दाखवते. बघा बघा एकदम मऊ छान पीठ झालं आहे बघा हे. तर मैदा घेतला आहे लावायला आणि आपण ह्या पोळपाटावरती पारी लाटून घ्यायची आहे. आपल्याला काय जास्त कापून टाकायचं नाही आहे, ते जराशी जाडसरच. ओवा घातल्यामुळे किती छान दिसते बघा वरती. तर आता हे सारण व्यवस्थित भरायचं आहे आपण, कारण ते फुटता कामा नये म्हणून त्याच्यासाठी असं हवं तर 1 चमचावर असं भरून घ्यायचं आणि कडेने त्याला ना असं ते पाणी लावायचं. हे पाणी घेतलं आहे मी साधं, असं लावायचं आणि ती पॅक करायची करंजी आणि अशा एकदम 7-8 करून घेणार आणि नंतर तळते तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने. आता हे आपण करंजी चिरायचं असतं ना, त्याने त्या कटरने आपण कट करू शकतो किंवा ह्याला मुरड पण घालतात काय करू. पण मात्र दक्षता एक घ्यायची, हे कडेचं आहे ना हे संपूर्ण व्यवस्थित पॅक व्हायला पाहिजे. हे बघा जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही, अशा पद्धतीने मी ह्या करंज्या सगळ्या थोड्याशा 7-8 करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा मी ह्या इथे 7 करंज्या करून घेतल्या आहेत. हां हे बघा याचं माझ्याकडे हे असं पूर्वीचं खूप जुनं आहे, हे माझ्या सासूबाईंच्या वेळचं असेल. हे पितळेचं चिरण आहे, पण ह्याला चांगली अशी येत नाही कडा, म्हणून मी हे नंतर मग स्टीलचं घेतलं. आता अशीच मिळतात तुम्हाला, पितळेची तुम्हाला मिळतील की नाही सांगता येत नाही मला. तर आता हे आपण तळून घ्यायचे आहेत करंज्या. तर त्यासाठी इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. हे जास्त आपल्याला तर उकळवायचं नाही तेल आहे, कारण आपण ते काय करणार, जरा साधारण म्हणजे गरम झालं की आपण ते चांगल्या मग तळून घेणार आहोत. तर हे थोडा वेळ आपण तेल तापलं आहे का बघण्यासाठी काय करायचं, बघा असं मैद्याचा तुकडा घेऊन तो आतमध्ये घालायचा. तो पटकन वर आला की समजा तेल गरम झालं आहे. हे बघा आलं, दिसतंय तुम्हाला, म्हणजे तेल. आता मी गॅस कमी करणार आहे हां, आणि मग ह्या कढईत राहतील अशा करंज्या सोडून घेते. 3च सोडणार आहे, जास्त घरातल्या अशा वाटत नाहीत. गॅस मी कमी केला आहे, कारण ते आपल्याला अगदी कमी गॅसवर आपल्याला चांगल्या तळून घ्यायच्या आहेत त्या. बघा
2-3 मिनटं झाली की आपण परतून अशा चांगल्या सोनेरी रंगावर त्या तळून घ्यायच्या. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे करून ना एकदम करून ठेवू शकता आणि थंड झाल्या की नंतर डब्यात भरून ठेवायच्या. समजलं ना. तर मी आता हे उशीर झाला म्हणून थोड्याच करते आधी. बघायला फोड पण चांगले येत आहेत. कढई माझी जी लहान आहे भिडाची कढई आहे ही, मला हीच आवडते तळायला वगैरे, कारण ह्याच्यामध्ये तेल पण कमी लागतं. आणि त्या बाकी आपण स्टीलच्या वगैरे वापरतो ना त्याच्यामध्ये तेल जास्त लागतं, म्हणजे जळतं तेल जास्त. आणि बघा मीडियम गॅसवरतीच आपण या चांगल्या सोनेरी रंगाच्या हळूहळू आपण त्या परतून घ्या. तुम्हाला दिसत असेल याच्यावरती चांगले फोड उचलले, त्या जसे आपण करंजा करतो ना तसंच हे ह्याच्यावरती फोड आलेले आहेत. तर आता मी ह्या चांगल्या सोनेरी रंगाच्या तळून घेते आणि तळून झाल्या की तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम कमी गॅसवरती चांगल्या अशा सोनेरी रंग येईपर्यंत चांगल्या गॅस कमी करून परतून घ्यायचे आहेत. हां बघा एकही करंज्यातले फुटलेले नाही, व्यवस्थित झालेलं बघा हे. आणि हे बघा ह्याचं वरचं कवर बघा किती म्हणजे असं घट्ट आलं आहे ते, आणि किती मस्त फोड आलेलं ते बघा. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या करंज्या ह्या आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा कोथिंबीरीची हिरवी चटणी करतो ना त्याच्यासुद्धा खायला छान लागतात. तर मंडळी, गरमागरम आणि खुसखुशीत अशा मटारच्या करंज्या ह्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण अशाच प्रकारे नक्की करून बघा. त्या कशा झाल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा आपल्या करंज्या बघा तुम्ही, हा मस्त झाल्या आहेत. वरचं कवर असं हे म्हणजे कडक झालं आहे चांगलं कुरकुरीत असं. तर अशा प्रकारे तुम्ही करंज्या हे आपण टोमॅटो सॉस बरोबर किंवा हिरवी चटणी असते ना कोथिंबीरीची चटणी त्या चटणीवर सुद्धा आपण खाऊ शकतो.